नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. माजाळीचो कार्तिक उत्सव 2022. कारवार माजाळीचो ग्रामदेव श्री रामनाथ देवालो कार्तिक पुनवेचो उत्सव शुक्रवार 10 नोव्हेंबरापासून पारंपरिक प्रथेप्रमाणे सकाळी श्रीच्या पालखीत रामनाथ देवाली उत्सव मूर्ती विराजमान जावन वनात वयता. पालखी वनात वयताना भक्त आपापल्या तोंडात शियाळी, पाचूकणस, साळका, फुलां, केळी दिवन श्रीचे दर्शन घेतात. पालखी वनात वयतरेत सांजेचे रथ वनात पावता. नंतर वर्ष पद्धतीप्रमाणे वनात धार्मिक विधिविधान जावन वनभोजन जाता. वनभोजनानंतर श्रीच्या रथात उत्सव मूर्ती विराजमान जावन परत येताना भक्ताल्या तोंडात आरती स्वीकारते येता. फाटोफाट पालखी उरता. या उत्सवानिमित्तान भक्तान आपापली तोन्ना विद्युत अलंकारान विविध पद्धतीन सजयली पळवूक खूप हर्षित जाता. काही तोन्नात वेगवेगळी रांगोळी आणि अलग अलग पद्धतीचे खास देखाव्याचे सजावट केले उरतात. हे देखावे आणि रांगोळी पळवूक लोकांली खास गर्दी उरता हे विशेष. अशा या माजाळी कार्तिक पुनवेचो श्री रामनाथ देवाल्या दर्शनाक आणि या उत्सवाक रांगोळी, देखावे, सजावट पळवूक एक वेळा भेट देऊन अवश्य खात्री करा आणि कृतार्थ जाया. ही कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलातर्फे तुमका विनंती. जय श्री रामनाथ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार जिल्ह्याच्या अतिक्रमणदाराल्या समस्येच्या उपायाचेर खास सभेचे आयोजन. कारवार जिल्ह्याच्या अरण्य प्रदेशात वास्तव्याक आशिल्ल्या लोकांली समस्याचे निवारण करसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभांगणात खास सभा आयोजित केली. त्यावेळार जिल्हा पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमी सांगले की अरण्य अतिक्रमण जाग्यार वास्तव्याक आशिल्ल्या लोकांली समस्या, तेमकां रक्षण व्यवस्था तशेंच हक्कपत्र वितरण करच्या विशयाचेर सरकारी स्तरावयल्या संबंधित अधिकाऱ्याकडेन विषय मांडून तेजेर सखोल अभ्यास करून परीक्षण करतले अशें तेमी सांगले. संबंधित अधिकाऱ्यान GPS जावच्या प्रकरणात कसल्याच प्रकारचो हस्तक्षेप करू जायना अशें सुचयले. तशेंच इतर प्रकरणात आवश्यक कागदपत्रां तपासून परीक्षण करू जाता. हे साठीर ग्रामसभा, अरण्य समिती सभा करूक अवकाश आसा अशें तेमी म्हणले. आता आशिल्ले रस्ते दुरुस्ती करूक DFO स्तराचेर ACF स्तराचे नवीन झाडां न मारता आशिल रस्तो अभिवृद्धी करूक परवानगी मेळटली अशें तेमी ह्या वेळार सांगले. ह्या वेळार पश्चिम घाट रक्षण तुकडेचे अध्यक्ष गोविंद नाईक हेमी सांगले GPS केल्ल्या प्रदेश बाबतीत स्थायिक जाल्ल्या किरकोळ दिवचे हेजे फुडें बंद जावूं जाय अशी ताकीद दिली. ह्या सभेत
जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी, जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका एम, डीएफओ प्रशांत, अपर जिल्हाधिकारी राजीव मोगवीर, विधान परिषद सदस्य गणपती ओळेकर, नगराध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे आणि इतर संबंधित कर्मचारी हजर असले. कारवार तालुक्याच्या अंकोला हारवाडा दीपोत्सव कार्यक्रम. अंकोला तालुक्याच्या हारवाड श्री दुर्गादेवी देवस्थानात दीपोत्सव कार्यक्रम झालो. या कार्यक्रमात गावच्या भक्तांक मेळन हो दीपोत्सव कार्यक्रम साजरो केलो. तो एक क्षण. तू काही कर ना तू काय योजना करते पण ऐंशाव्या जन्मदिवसाची शुभेच्छा. कारवार तालुक्याचे असनोटी सावंतवाडा निवासी श्री देवेंद्र गणेश सावंत हेमी भारतीय सैन्यात 30 वर्षा सेवा करून सुभेदार पदार निवृत्त झाले. तेमी 1965 आणि 1971 सालाच्या भारत पाकिस्तान युद्धात भाग घेतिलो. आज तेमगेलो 80वो जन्मदीस निमित्यान तेमकां तेमगेल्या कुटुंबियान शुभेच्छा व्यक्त केल्यात. विवाहित चलो आणि सून सौ राधिका आणि राजेश डी सावंत, विवाहित चली आणि जावय सौ गीता आणि बाळाजी नाईक कोळगे, सौ करुणा आणि सुभाष नाईक माजाळी, लीना देसाई सावंतवाडा असनोटी, नातवंडा रियंश, समर्थ, श्रीनिधी, महिमा, तेजस आणि पूजा हेमी देवेंद्र गणेश सावंत हेमका जन्मदिसाची शुभेच्छा दिलात. MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. कारवारच्या असनोटी श्रीकृष्ण देवाली महापूजा 12 नोव्हेंबराक. कारवार तालुक्याच्या असनोटी बाजार श्रीकृष्ण मंडळाचो 24वे श्रीकृष्णोत्सव 12 नोव्हेंबराक आसून त्या दिसाक सकाळी विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबर 11:30 वाजताना श्री सत्यनारायण देवाली पूजा, दनपारा 1 वाजताना श्रीकृष्ण देवाली नित्य पूजा, 1:30 ते 4 वाजतापर्यंत श्री राजेश शिवराम नाईक असनोटी हेमगे सौजन्यान अन्न संतर्पण, सांजेर 5:30 वाजताना श्रीकृष्ण देवाली महापूजा, फळ फळावळीचो लिलाव, तीर्थप्रसाद. रात्री मनोरंजनाच्या कार्यक्रमात स्थानिक कलाकार सादर करतले श्री लक्ष्मण सैल शेजेबाग माजाळी हेमी बरयल्या फुले अबोलीची या मराठी नाटकाचो प्रयोग. आयतारा 13 तारखेक सकाळी 9:30 वाजताना श्री कृष्णामूर्तीची विसर्जन मिरवणूक जातली. या सगळे कार्यक्रमाक भक्तांक हजर रावन कार्यक्रमात शोभा हाडची अशें श्रीकृष्ण मंडळ कमिटी असनोटी बाजार हेमचे तर्फेन कळयला. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज.
तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।